नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये। आम्ही आता गावात जाऊक निघालो। तुम्ही ह्याच्या आधीचा ब्लॉग जर बघितला असाल तर आम्ही गावची तयारी केलेलो आणि आमका जाऊक निघाले 10:30 वाजले। तर आता आम्ही पनवेलमध्ये पोहोचलो। पनवेलमध्ये उरण फाट्यावरनं उरण रस्त्याने JNPT रोडने जेव्हा पनवेलला येतो तेव्हा एक CNG पेट्रोल पंप दोन्ही एका बाजूक असतात। थोडे CNG आणि पेट्रोल दोन्ही पण भरलो। आता आम्ही पनवेलच्या सर्कलकडून मुंबई गोवा रस्त्याने गावात जाऊक निघतलो। तर आता आपण पुढचो रस्तो बघतलो की मुंबई गोवा रस्तो कसो असा, काय कंडिशन असा त्याची, कारण की आपण मेमध्ये व्हिडिओ बनवलेलो। जर तुम्ही तो बघला नसात तर मी त्याची लिंक या व्हिडिओमध्ये देते। त्याका 1.5 लाख व्ह्यू येलेले आणि खूप चांगला व्हिडिओ झालेलो, पूर्ण डिटेल बनवलेलं आहे। मी यावेळी पण प्रयत्न करते की पूर्ण तुमका कणकवलीपर्यंत रस्तो दाखवायचो या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतले। तर यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग आपण गावाला जाऊ निघूया। चला तर मंडळी, आता आपण उल्हासून निघालो असो आणि हा उरण पासून पनवेल का जाणारा रस्तो असा। त्याच्यावरून आपण पनवेलला डायरेक्टली गोवा हायवेवर कनेक्ट होतलो। तर यो नवीन रस्तो असा मस्त झालो एकदम। आता आपण पनवेलमध्ये गॅस आणि पेट्रोल दोन्ही पण भरलो आणि आता पुढे गेल्यानंतर सर्कलला टर्न घेतल्यानंतर आपण मुंबई गोवा रस्त्यात कनेक्ट होतलो। तर पुढे गॅस आणि पेट्रोल भराक नको म्हणून आपण हडे JNPT पनवेल रोडच्या कॉर्नरला गॅस पंप असा, थोडे गॅस भरलो CNG आणि आपण पुढे निघालो। आता आपण पनवेलमधून पुढे गेलो, पळसप्यात पोचलो। हडे आपणाक पहिलो ब्रिज लागलो असा, तो घेऊया। रस्तो चांगलो असा हडे, बघूया पुढे काय कंडिशन असा। पनवेल पासून पुढे गेल्यानंतर तो बरा असा। तर आता यो कर्नाळो अभयारण्य चालू झालो असा आणि हडे तुम्ही बघतास माकडा बाजूक बसलेली असत रस्त्यावर। बाजूक यांनी वॉल लावलेली असा, कारण की माकडा आतमध्ये येतात, पण तरी पण माकडा त्याच्या आतमध्ये येतातच। रस्त्यावर नाही येणार पण त्या वॉलला लागून असतात। ह्यो रस्तो चांगलो असा, कारण की आधीपासूनच ह्यो रस्तो काय वाईट नव्हतो, पण मेंटेन असा। तर आता आपण आपट्यात पोचलो असो। पनवेल कर्नाळा नंतर आपटा येता। आपट्यात तुमका पनवेल नंतरचो पहिलो टोल मुंबई गोवा हायवेचो लागता, जो टोल तयार करून ठेवल्याने असा पण चालू नाही। तर हडे आता आपण पहिल्या टोल मधून पास ऑन होतो। आपटा गेल्यानंतर तुमका हडे रस्ते एक साईडचे बनलेले दिसतले आणि एक साईडचे रस्ते बनूचे असतात। म्हणजे एका साईड एक डांबरीकरण झाला आणि एका साईड एक कॉन्क्रीटचा रस्तो बनलो असा चांगलो। पण दोन्ही साईडचे रस्ते अजून बनले नाहीत, अर्धे रस्ते बनूचे बाकी आहेत। तर आता आपण आपटा क्रॉस केलो। आता आपण थोडे पुढे गेलो, पण आपण हडे बघतो की 2 वे रस्तो चालू झालो असा आणि दुसरा जो 2 वे रस्तो असा त्याचा काम चालू असा जोरात। म्हणजे ह्या रस्त्यावरनच दुपदरी रस्तो चालू असा, समोरून गाडी येतात आणि बाजूच्या रस्त्याचा काम चालू असा। तर मंडळी, आता पेन चालू होताला। पेन चालू होच्या आधी आपण बघतो की ब्रिज वगैरे बनलेले दिसतात, चांगल्या कंडिशनमध्ये ब्रिज असतात। म्हणजे पेनमध्ये तुमका पॉसिबली रस्ते चांगले दिसतले, कारण की मागच्या व्हिडिओत पण आपण बघलेलो की पेनमध्ये बऱ्यापैकी काम झालेला होता। आता आपण पेन चालू गेलो, पुढे बघूया त्यांची कंडिशन काय आहे, म्हणजे मेंटेन असत की नाही असत। तर आता आपण पेन सोडलो आणि आता वडखाचा ब्रिज लागलो असा। खालसून गेल्यानंतर आपण अलिबागला जाऊ शकतो आणि वरसून गेल्यानंतर आपण मुंबई गोवा हायवेने सरळ कोकणात जाऊ शकतो। तर याचा जो दुसरा रस्तो हा तो बंद असा वाटतं, त्याचा काम चालू असा आणि हडे दुहेरी रस्तो चालू आहे, म्हणजे समोरून गाडी येतात। तर बाजूचा जो रस्तो होतो तो कदाचित चालू होतो पण आता बंद असा आणि ब्रिजची कंडिशन तशी बरी वाटतं अजूनही। तर बघूया पुढे काय कंडिशन आहे।
आता आपण वडखळचो ब्रिज उतरून पुढे गेलो आणि हडे बघतो ना तर रस्तो दोन्ही साईडचो चालू आहे, पण एक साईडचा काम बराच बाकी आहे. आणि आता आपण ज्या रस्त्यावरून चाललो तो रस्तो रेडी असा. तर तशी कंडिशन बरी दिसते या रस्त्याची, पण दुसऱ्या साईडचा रस्तो पूर्ण वर्किंग नाही आहे. तर मंडळी आता आपण नागोठण्याच्या पाठी कासू म्हणून जागा असा थडे पोचलो आणि आपण बघतो की रस्तो एका साईडचो बनलो असा, एका साईडचो रस्तो बनवचो बाकी आहे. आणि जो रस्तो बनवचो बाकी आहे त्याचा काम काय होता असं दिसणार नाही, थोडे काय चालू नाही. यो जो रस्तो आपण जातो तो बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये असा आणि दुहेरी रस्त्याने गाड्यांची वाहतूक चालू असा हाडे. आता हाडे तुम्ही बघू शकता की रस्त्याची कंडिशन खूप बिकट असा, कारण की रस्त्याचा वरचा जो लेयर असता तो पूर्ण निघून गेलो असा आणि त्याच्यावर काय त्याचा मेंटेनन्स झालो नाही. आणि नुसतो गडगडीत रस्तो असा, त्याच्यावर पाणी पडान खड्डे आणि ट्रक मोठे हेवी गाड्या गेल्यामुळे खड्डे झाले असत. तर आता ह्यो रस्तो किती वेळेपर्यंत असा बघूचो लागतलो, कारण की लांबपर्यंत असंच रस्तो दिसता, खराबच रस्तो दिसता आणि चांगला रस्तो काय अजून दिसणार नाही. बघूया कुठपर्यंत असा. जसा मी तुमका मगाशी सांगलंय रस्तो खराब आहे आणि त्याची कंडिशन खूप बिकट असा, त्याका मेंटेनन्स काय झालेलोच नाही. आणि जो जुनो रस्तो आधी बनलेलो होतो त्याच्यावरचा पूर्ण लेअर निघालो असा आणि त्याच्यावरनच वाहतूक चालू आहे. तर मंडळी अजून नागोठणा यायचा असा आणि रस्तो बऱ्यापैकी कच्चोच असा, त्याचा काय अजून चारपदरीचा काम हडे काय झाला नाही. आणि माती वगैरे उडता, कारण की मोठे मोठे कंटेनर जसे तुम्ही बघताच ते येतात आणि त्याच्यामुळे माती विती धूळ वगैरे सगळाच असा. रस्त्याचा काम हडे बराच बाकी असा. आता रस्तो काय हो संपणारच नाही. नागोठण्याच्या आधीचा जो रस्तो खराब चालू झालो हा तो काय संपणारच नाही, तसोच रस्तो चालू असा. थोडंसं मध्ये फक्त चांगलं येता पॅच आणि पुढे जसो मगाशी रस्तो होतो तसोच येता. तर मंडळी आता आपण रोह्यात पोचलो आणि रोह्यात तुम्ही जसं बघतास की रस्त्याची कंडिशन तशीच बिकट असा, कारण की रस्त्याचा काम काय रोह्यामध्ये झाला नाही. म्हणजे तुमका जो वडखळपर्यंत रस्तो थोडंसं चांगलं मिळात, त्याच्यानंतर रस्त्याची कंडिशन पेन, त्यानंतर कासू आणि मग आता रोहा हाईपर्यंत तुमका कंडिशन रस्त्याची अशीच मिळतली. आता आपल्या रोहामध्ये एक छोटंसं घाट लागलो असा आणि याचं नाव घाटाचा एक्झॅक्टली माहीत नाही माका, पण हडे रस्त्याचं काम बाकी असा. ह्यो जो रस्तो असा तो जुनोच वाटतो, कारण की बाजूचा जो चारपदरी रस्त्याचा काम आहे ता काय हडे होताना दिसणार नाही. बाजूक रस्त्याचं काम अर्धा करून ठेवल्याने पण त्याका आता प्रोसेसमध्ये असा काय असा दिसणार नाही. ह्यो रस्तो एक चालू असा, फक्त खड्डे नाहीत आणि नॉर्मल रस्तो हा. तर मंडळी 1:30 वाजता आम्ही रोह्याच्या पुढे थांबलो आणि आलू पराठे आणि दही असा जेवण घेतलो आणि पुढे निघालो.
आता आपण जेवून पुढे कोलाडमध्ये येलो. कोलाडमध्ये तुम्ही बघतास की एक साईडचा रस्तो बनलेलो असा, दुसऱ्या साईडचा रस्त्याचं काम चालू असा. आणि मागच्या वेळी आपण व्हिडिओ घेतलेलो तेव्हा त्याची कोलाडमध्ये कंडिशन अशीच होती. दुसऱ्या साईडचा रस्ता बनत होतो, एक साईडचा रस्तो रेडी होतो. तसाच कंडिशन आपणाक आता बघूक मिळता. आता आपण माणगावच्या बाजारपेठेत पोचलो आणि आपण बघू शकतो की बाजूक माणगावचा बाजार भरलो असा. आणि ह्यो आपण जुनो जो मुंबई गोवा हायवेने जायचो तोच रस्तो असा. ह्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट अशी दिसणार नाही किंवा ब्रिज वगैरे अजून तरी हडे काय झालेले दिसणार नाहीत. आता आपल्या डाव्या साईडिक माणगाव रेल्वे स्टेशनचा रस्तो गेलो आणि आपण हाडे बघतो की रस्तो एक साईडचो जो दुहेरी रस्तो असा तो आधीपासून बनलेलो असा आणि तो चालू असा. चौपदरीकरणाचा रस्तो जो 4 लेनचा रस्तो हाडे का आपणाक बघूक मिळणार नाही, पण जो दुपदरी रस्तो तो ठीकठाक कंडिशनमध्ये आहे. आता आपण माणगावातून बाहेर पडलो. आज हाडे जो आपणाक हायवे दिसता त्याचं काम झालेलं असा. या साईडचे 2 पदरी रस्ते चालू असून त्या साईडिक रस्त्याची कंडिशन चांगली दिसता. तर माणगावच्या थोडासा पुढे गेल्यानंतर तुमका रस्त्याची कंडिशन बरी मिळतली. पुढे आल्यावर आपण बघू शकतो की रस्त्याचा पुढा काम तसाच असा, म्हणजे एक साईडचा रस्तो बनलेलो आणि दुसऱ्या साईडचा रस्त्याचा काम बाकी असा. तर एवढी काय चांगली कंडिशन तुमका माणगावच्या पुढे मधल्या पट्ट्यात मिळूची नाही. तर असोच रस्तो ठीकठाक कंडिशनमध्ये तुमका दिसता. आता आपण वीर रेल्वे स्टेशन पास ऑन केलं लेफ्ट साईडिक आणि ह्यो जो रस्तो असा तो आपणाक खूप चांगलो बघूक मिळता. ब्रिज घेतलो आपण आणि म्हणजे ब्रिजच असा तर त्याची कंडिशन खूप चांगली आणि मेंटेन दिसता. 4 पदरी रस्तो दिसता, म्हणजे असो रस्तो आपणाक मुंबई गोवा जाऊक मिळाक होयो पूर्ण रस्तो असो आपण देवाकडे गाराणा घालूक होया. कारण की असो रस्तो तुमका किती मिळत या देवाक माहिती. कारण की आत्ताचा जो पट्टो हा तो किती वेळा असो चांगलो असत तर बघूचा लागतला, कारण की मगाच तो पट्टो खूपच खराब होतो. आता आपणाक एक चांगलो रस्तो बघाक मिळता. आता किती वेळ रस्तो असा तर बघूया. तर मंडळी आता आपण महाडमध्ये पोचलो. महाडमध्ये आता एक छोटीशी घाटी आपणाक बघाक मिळता. हाडे पूर्ण रस्त्याचं काम जोरात चालू असा आणि रस्ता चौपदरीकरणाचं काम लवकरच होईल असा वाटता, कारण की बरेचसे कामगार आपणाक बघूक मिळाले. तर बघूया पुढे किती लवकर होता. आता आपण महाडमध्येच बघतो की रस्तो एकदम मस्त बनलेलो असा. 4 पदरी रस्त्याचं काम झालेलं असा. पाठी बघता एक घाटी होती त्याचं काम चालू होता. बाकी बरचसं 4 पदरी हायवे हडे महाडमध्ये बनलेलो असा. महाडच्या थोडंसं पुढे गेलो आपण आणि अजूनही रस्त्याची कंडिशन खूप चांगली असा. नडगाव म्हणून आपणाकडे या जागेचं नाव दिसतं आणि हडे रस्ते 4 पदरी बनलेले असतात आणि त्यांची कंडिशन खूप चांगली असा. तर मंडळी आता आपणाक पनवेलपासूनचो मुंबई गोवा हायवेवरचो दुसरो टोल लागता जो महाडचो असा. आणि हैसर रस्ते जे असतात तो खूप चांगल्या कंडिशनमध्ये असतात. 4 पदरी रस्ते आपणाक बघाक मिळतात. तर आता आपण दुसरो टोल बघतो जो आपणाक पनवेल नंतरचो दुसरो लागलो.
तर मंडळी आता आपण पोलादपूरमध्ये पोचलो. पोलादपूरचो जो आपणाक रस्त्यावर बनलेलो बोगदो जो असा तो आपणाक बघाक मिळता. मागच्या व्हिडिओमध्ये पोलादपूरचो आपण यो बोगदो बघलेलो आणि ह्याची रस्त्याची कंडिशन 4 पदरी खूप चांगली असा. तर पोलादपूरपर्यंत आपणाक महाडपासूनचो जो रस्तो चालू झालो हा तो तुमका 4 पदरी रस्तो चांगलो मिळता. तर मंडळी आता आपण धामणदेवीच्या घाटात पोचलो आणि हडे आपणाक 4 पदरी रस्तो बनलेलो दिसता आणि रस्त्याची कंडिशन खूप चांगली असा. घाट जरी असत तरी तुमका त्याचो त्रास काय वाटूचो नाही, कारण की रस्तो एकदम स्मूथ आणि चांगलो 4 पदरी रस्तो बघूक मिळता. आता आपण कशेळी घाटात पोचलो. कशेळी घाट चालू केलो आणि ह्यो जुनो कशेळी घाट असा की जो आपणाक बोगदो जो मिळतलो तो हडेसून नाही हा. तर आपणाक मुंबई गोवाचो जो जुनो रस्तो होतो जो कशेळी घाटातसून जाता त्या कशेळी घाटाच्या रस्त्यातूनच आपण जातो. तर चढावावर रस्ता आपणाक खूप चांगल्या कंडिशनमध्ये दिसता, खराब नाही हा. तर आता पुढे बघूया की कशेळी घाटातलो पुढचो रस्तो कसो असा. आता आपण कशेळी घाट उतरतो. कशेळी घाट उतरताना आपण बघतो की रस्तो खराब असा आणि चढतानाचो रस्तो चांगलो असा. म्हणजे मुंबईकडून गावाक जाताना तुमका कशेळी घाट चढताना रस्तो चांगलो मिळतलो आणि उतरताना रस्तो खराब मिळतलो. आता आपण दिवाणखवटीक पोचलो आणि दिवाणखवटीक आपण बघतो जसं कशेळी घाट सोडल्यानंतर तुमका 4 पदरी रस्तो परत मिळता आणि त्याची कंडिशन खूप चांगली असा, मेंटेन रस्तो असा. तर हयसून तुम्ही दिवाणखवटीमधून पुढे चांगल्या रस्त्याने जातालास. ह्याच्या पुढे बघूया की याच्या पुढचा जो रस्तो असा तो कसो असा. आता आपण खेडमध्ये पोचलो आणि दिवाणखवटीपासून म्हणजे कशेळी घाट गेल्यापासून तुमका जो 4 पदरी रस्तो मिळता तो तसोच चालू राहता आणि खूप चांगलो आणि मेंटेन रस्तो असा. तर आता आपण बघतो खेडचो रस्तो जो 4 पदरी झालेलो असा. मंडळी आता आपण भोसते घाटात पोचलो आणि भोसते घाटात तुमका 4 पदरी रस्तो बघाक मिळता. खूप चांगल्या कंडिशनमध्ये 4 पदरी रस्तो असा. आता आपणाक तिसरो टोल लागता जो पनवेलपासून आपण निघाल्यानंतरचो तिसरो टोल असा आणि हायपर्यंत रस्तो आपणाक खेडपासूनचो जो रस्तो होतो कशेळीपासूनचो तो 4 पदरीच मिळता आणि खूप चांगल्या कंडिशनमध्ये रस्तो असा. तर तुम्ही नक्की या रस्त्यावर असून तुमका काय त्रास नाही होचो. आपण लोट्याच्या माळावर पोचलो आणि लोट्याच्या माळावर तुमका 4 पदरी रस्तो बघाक मिळता आणि रस्तो चांगल्या कंडिशनमध्येच हा असून अजून काही खराब रस्तो आपणाक मिळूक नाही. तर रस्तो हायसर 4 पदरी खूप चांगलो असा.
आता आपण परशुराम घाटात पोचलो आणि परशुराम घाटात आपण बघतो की 4 पदरी रस्तो तर बनलो हा, पण बाजूचा डोंगराचा आता काम असा तर बराचसा चालू असा आणि त्याचा पेंडिंग वर्क लवकरच होईल असं वाटतं, कारण की रस्तो तर रेडी झालो असा. परशुराम घाट उतरताना तुमका बराचसा काम चालू असा दिसतला आणि रस्तो खराब असा, म्हणजे चढताना परशुराम घाट तुमका खूप चांगलं वाटतलं आणि उतरताना रस्त्याची कंडिशन खूप बिकट वाटतली. आता आपण चिपळूणमध्ये पोचलो आणि चिपळूण शहरामध्ये आपण बघतो की ब्रिजचा काम जो होता तर तुमका जसा होता तसाच दिसतला, त्याचा काम काय पुढे गेलेला दिसला नाही. आणि रस्तो जो तो छोटो असा, कारण की ब्रिजचा काम असल्यामुळे बॅरिकेड्स लावल्याने असत आणि रस्तो बरंच छोटो झाल्यामुळे ट्रॅफिक जाम वगैरे पण होऊ शकता. आता आपण चिपळूणमधून पुढे गेलो आणि आपणाक कामते घाट लागलो असा. कामते घाटात तुम्ही बघता की 4 पदरी रस्त्याचं काम बऱ्यापैकी झालं असा आणि रस्तो खूप चांगल्या कंडिशनमध्ये मेंटेन कंडिशनमध्ये आपणाक बघाक मिळता. मंडळी आता आपण सावर्ड्यात पोचलो आणि सावर्ड्यात तुमका 4 पदरी रस्तो चांगलो बघाक मिळता, म्हणजे तुमका पाठी जो रस्तो चांगलो चालू होता तो सावर्ड्यात कंटिन्यू तुमका बघूक मिळता. तर मंडळी आता आपण सावर्डे पोलीस स्टेशन रस्त्याक लागून असा पुढे आणि ह्यो पूर्ण ब्रिज बनायचो बाकी असा आणि छोटोसोच रस्तो तुमका जावक मिळतलो तो मातीचो असा, म्हणजे बराचसा काम हडे सावर्ड्यात पुढे गेल्यानंतर तुमका बघूक मिळता जा बाकी असा. आणि रस्त्याची कंडिशन इतकी काय चांगली नाही, तर पावसात वगैरे काय कंडिशन असतात माहीत नाही, पण आता तरी तितकी काय चांगली कंडिशन दिसाक मिळणार नाही. आता आपण सावर्ड्यातच थोडंसं पुढे गेलो आणि आपण बघतो की पाठी आपणाक जो 4 पदरी रस्तो मिळालेलो तो आता आपणाक पुढे काय बघाक मिळणार नाही आणि ह्यो कच्चो रस्तो तुमका हाडे मिळता. ज्या बाजूचा रस्त्याचा काम बराचसा बाकी असा आणि ह्यो रस्तो डायव्हर्जन देऊन देऊन बरोचसो खराब झालो असा आणि हेवी गाड्या जात असल्यामुळे रस्त्याची पूर्ण चाळणी झाली आहे. सावर्ड्यातून पुढे गेल्यानंतर आपणाक चौथो टोल लागता, म्हणजे पनवेलपासून निघाल्यानंतर ह्यो चौथो टोल असा ज्याचा काम झालेला असा पण वर्किंग नाही, कारण की मुंबई गोवा अजून चालू झालो नाही. ते जेव्हा चालू होत तेव्हा हे सगळे टोल तुमका भरूचे लागतले.
तर टोलच्या आजूबाजू तर रस्तो चांगलो दिसता. आता आपण आरवलीमध्ये पोचलो आणि आरवलीमध्ये सुरुवातीचा रस्त्याचा काम जो असा तर आपणाक जुनोच रस्तो बघूक मिळता. पुढे गेल्यावर आपण बघतो की 4 पदरी रस्त्याचा काम बराचसा चालू असा आणि अजून काय रेडी झालं नाही, पण वर्किंग प्रोग्रेसमध्ये दिसता. बराचसा काम चालू असा, बराचसा काम झाला असा. तर बघूया आता आरवलीत आपणाक खंयपर्यंत रस्तो असो मिळता. आता आपण संगमेश्वरमध्ये पोचलो आणि आपण बघतो की एक साईडचा जो रस्तो आहे तो पूर्ण बाकी आहे, काम करूचो तसंच बाकी आहे. त्याच्यावर झाडाबिडा इली आहेत अक्षरशः. आणि या साईडचा जो रस्तो आपण जातो तो रस्तो तयार असा, तो आधीपासूनच तयार असा. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये अशीच कंडिशन होती, एक साईडचा रस्तो पूर्ण बाकी होतो. तर अजून थोडे तशीच कंडिशन असा. आपण आता संगमेश्वरमध्ये शास्त्री नदी पार केलं आणि पुढचा रस्तो आपण बघतो की जो जुनो मुंबई गोवा हायवे होतो तो आपणाक बघूक मिळता. बाजूचो उजव्या साईडचो रस्तो जो आहे तो त्याचा काम बराचसा चालू असा, अर्धा झालेला असा. त्याच्या आधीचा जो रस्तो तो संगमेश्वरचो त्याच्याकडे डावीकडचा रस्तो बाकी होतो, आता उजवीकडचा रस्तो बाकी आहे. आणि आता आपण जो जातो तो ओल्ड मुंबई गोवा हायवे जो होतो तो वर्किंग कंडिशनमध्ये आपणाक बघाक मिळता. आता आपण संगमेश्वर एस टी स्टँडकडे पोचलो आणि यो बाजारातलो रस्तो असा. यो मुंबई गोवा ओल्ड हायवे जो होतो तोच आपणाक बघाक मिळता. हडे काय 4 पदरी होतलो का ब्रिज होतलो याची काहीच अजून अंदाज येणार नाही. असं वाटतं की बाजूचे रस्ते त्यांनी कवर करू घेतले नाही असत, पण आता त्याची प्रोसिजर जेव्हा होईत आणि रस्तो जेव्हा पडात त्याका खूप वेळ दिसता. आता तरी सध्याला आपण मुंबई गोवाचा जो जुनो रस्तो असा त्याच्यावरनंच जातो. मंडळी आता संगमेश्वरला असलेल्या गणेश कृपा हॉटेलमध्ये थांबलो आम्ही. चाय वगैरे पिवची असा. संध्याकाळचे 6:10 झाले असत. आमका लेट होतलो तर थोडंसा फ्रेश होतो आणि मग पुढचा प्रवास करतो. संगमेश्वर क्रॉस केल्यानंतर तुमका या गणेश कृपा हॉटेल लागता. हयसर तुमका फेमस खोबऱ्याचे मोदक मिळतात. त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे तुमका फ्लेवर मिळतील. त्यानंतर खोबऱ्याची वडी मिळतली, आंब्याची वडी मिळतली. आता आपण बघतो करंजा लाडू बिडू त्यांनी ठेवूक चालू केल्याने असा. पण आम्ही जेव्हा 5-6 वर्षापूर्वी येऊचो तेव्हा यांच्याकडे खोबऱ्याचे मोदक जे आहेत ते खूप फेमस असतात आणि लोक हैसून खूप खोबऱ्याचे मोदक फ्लेवरमध्ये घेऊन जातात. तर तुम्ही हैसर इलात तर तुम्ही ह्या घरात नेऊक शकता. आता आम्ही आणि नाश्ता करूक बसतलो, चाय वगैरे वडोपाव काहीतरी नाश्ता करतलो आणि मग पुढे जाऊक निघतलो. चला मंडळी, हैसून गणेश कृपामधून निघालो आम्ही. वडापाव, पॅटीस, कटलेट खाल्लो, चाय पण खाल्लो, खूप चांगली असा. तर संगमेश्वरमधून जात असलात तर नक्की तुम्ही हडे नाश्ता करूक थांबू शकता. खोबऱ्याचे मोदक मिळतात आणि खूप चांगले असतात. आम्ही बऱ्याच वेळा घेतलं, पण आता ह्यावेळी काय घेतलं नाही कारण की टेस्ट करून झाले असत. तर आता संगमेश्वरवरून निघतो आणि बघूया. आता वाजलेत 7, काळोख झालो. आता थोडं स्पीड कमी घेऊचं लागतं. तर बघूया किती वाजता कणकवलीत पोचतो. चला. आता आपण संगमेश्वरमधून पुढे निघालो आणि रस्तो आपणाक जसो आधी होतो तसोच एक साईडचा रस्तो झालेलो दिसता, दुसऱ्या साईडचा रस्तो पूर्ण बाकी आहे. आणि या रस्त्याची कंडिशन मध्ये मध्ये खराब असा, मध्ये मध्ये चांगली असा. तर तुम्ही आता बघताय रस्त्यावर खड्डे वगैरे आपणाक बघाक मिळतात.
आता आपण राजापूरमध्ये पोचलो आणि राजापूरमध्ये जसं तुमका माहिती असा की ऑलरेडी ब्रिज वगैरे रस्ते सगळे कंप्लीट झाले असतात. म्हणजे हैसून तुमका सावंतवाडीपर्यंत चारपदरीकरणाचा चौपदरीकरणाचा जो काम असा तो सगळा कंप्लीट झालेला दिसता. आता आपण राजापूरमध्ये ब्रिज टू ब्रिज जातलो. तर आता आपणाक ह्यो राजापूरचो टोल लागता आणि ह्यो पनवेलपासून 5वो टोल असा. आता हाडे आपण जसे रस्ते बघतो तसे खूप चांगल्या कंडिशनमध्ये रस्ते असतात. आमका येऊक लेट झालो असा पण तरी चालूक तुमका गाडी काय त्रास होवचो नाही कारण की रस्ते एकदम स्मूथ असतात. टोल बांधून ठेवल्याने असा चालू नाही. पावणे 11 वाजले असं. आम्ही आता कणकवलीपासून 20 मिनिटावर 20 मिनिटं पुढे गेलो की कणकवली येताना आम्ही जेवून बसलो कारण की पुढे हॉटेलला मिळतील की नाही माहीत नाही. भाजी रोटी घेतलो. गुरुकृपा म्हणून एक रेस्टॉरंट लॉजिंग दाल खिचडी भाजी रोटी असं सगळं घेतलं. जेवतो आणि निघतो. तर मंडळी हडे गुरुकृपा हॉटेलमध्ये आम्ही जेवण आता झाला. आता थंडीचा आईस्क्रीम खाता बायको आणि बारको उठलो. बारकेने जेवला थोडासा जेवलो थोडंसं तो पण. आता आम्ही हैसून 20 मिनिटावर कणकवली असा तर निघतो. ऑलरेडी 11 वाजून गेले. तर घरात जाऊया आणि बाकी मी तुमका सांगते की एक्झॅक्टली रोडचा माझा कन्क्ल्युजन काय होता, माझा एक्सपिरियन्स काय होतो तो मी तुमका घरात जाऊन सांगते शांततेत. चला. निघालो तेव्हा गुगल आमका दाखवत होता की 8:30 आम्ही पोचतलो. पोचता पोचता 12 वाजले. रस्त्याची कंडिशन जेव थांबलो त्या सगळ्याचा लेट झालो असा. आता आम्ही पोचतो सगळा सामान काढतो. 12-12:30 वाजले. 12 वाजले म्हणजे सगळा काढेच तर 12:30 वाजता तिकडे जातो. गेट उघडून चला काका उभे राहिलो असा गेट उघडे करू. चला तर मंडळी घरात पोचलो आम्ही. 12 वाजता पोचलो. आता सामान काढलं. आता व्हिडिओचं एंड म्हणजे या व्हिडिओचं कन्क्ल्युजन देण्यासाठी व्हिडिओ बनवता. या व्हिडिओचं कन्क्ल्युजन देत आहे की मुंबईतून तुम्ही निघालास तर तुमका माझ्या मते पेनपर्यंत रस्तो बरं मिळतलो. पेननंतर जो रस्तो खराब होता ना तो नागोठण्यापर्यंत त्याची परिस्थिती एकदम बिकट असा. म्हणजे रस्त्याचे पूर्ण खवलेत निघाले असत आणि त्याच्यानंतर पॉवर ब्लॉक्स वगैरे लावून रस्तो जसं असा तसं ठेवलेलो असं त्याच्यामध्ये त्याची वाट लागलेली असं नागोठण्यापर्यंत. त्यानंतर महाडमध्ये चांगलं असा, सावर्ड्यामध्ये चांगलं असा, सावर्ड्यामध्ये थोडंसं खराब असा पण बऱ्यापैकी पॅच चांगलं असा. त्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर संगमेश्वरमध्ये रस्तो जो खराब होता तो मागे तुमका पाली म्हणजे राजापूरच्या आधी पालीचा लागता तुमका लांजाच्या आधी तिथपर्यंत रस्तो तसंच असा. म्हणजे संगमेश्वर हातखंबा जो जुनो रस्तो होतो तसं ठेवलेलो असा आणि जो रस्तो अर्धो गेलेलो असा तो तसोच असा एकच पट्टो चालू असा. पण जो रस्तो चांगलो असा ना तो रस्तो असा राजापूरपासून तो कणकवलीपर्यंतचा रस्तो तर चांगलोच असा. त्यानंतर महाडमध्ये रस्तो चांगलो असा, सावर्ड्याक रस्तो चांगलो असा, वडखा नाक्यापर्यंत रस्तो चांगलो असा. तर बरेचसे पॅचेस
जे झालेले होते ते चांगले असत आणि परशुराम घाटात काम बऱ्यापैकी झालेला दिसला. कशेडी घाटात चढताना काम चांगला असा, म्हणजे कशेडी घाटात आता बोगदो बांधतले आहेत, पण रस्तो जातानाचो चांगलो असा मुंबईसून गावाक आणि उतरताना खराब असा. तर तुम्ही जर गावाक येत असास मुंबईसून मुंबई गोवा हायवेने, तर यो व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला की ज्याच्यामध्ये पूर्ण रस्तो दाखवायचा प्रयत्न मी केला आहे. यो व्हिडिओ तुमका आवडलो तर या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. आणि तुमच्या कमेंट पण आमका या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. चला तर मग आता झोपतो आम्ही, 12:30 वाजले. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.